क्षेत्रातील ताज्या बातम्या व घडामोडींसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा। बघूया आताची महत्त्वाची बातमी। सूक्ष्म रूप धरि सिंह दिखावा, रूप धरि लंक जरावा, भीम रूप धरि असुर सहारे, रामचंद्र के काज सब। हा मंडप दाखवायचा। नमस्कार, महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे। आज भंडारा जिल्ह्यातील पेट्रोल पंप ठाणा या गावात मोठ्या उत्साहात हनुमान जयंती साजरी केली जात आहे। आपल्यासोबत मंडळाचे विश्वस्त आहेत लांजेवार भाऊ, जयपालजी लांजेवार सर। दादा काय सांगाल आजच्या प्रसंगी? जयपाल लांजेवार, पेट्रोल पंप ठाणा मंडळातर्फे सर्वांना शुभेच्छा देतो। जय श्रीराम, जय श्रीराम। संजय लांजेवार, ठाणा पेट्रोल पंप इथे दरवर्षीप्रमाणे कार्यक्रम करीत आहे। त्याकरता सर्व गावकऱ्यांनी आणि आपल्या मंडळातल्या लोकांनी समस्त कार्यक्रमाला सहभाग करावा अशी माझी इच्छा असून सर्व कार्यक्रम व्यवस्थित पार पाडण्याची कृपा करावी ही नम्र विनंती। बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ। ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज। आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। जय महाराष्ट्र।